वरळीतील शिवसेना पदाधिकाऱ्यांची मातोश्रीवर बैठक सुरू आहे. वरळीतील शिवसेना पदाधिकारी मातोश्रीवर ती दाखल झालेत. महत्त्वाची बातमी आहे, शिंदे गटात कोणीही गेलेलं नाही असं सुनील शिंदे म्हणतात. उद्धव ठाकरेंची भेट या पदाधिकाऱ्यांनी घेतल्याचं कळतंय. काही लोक कामासाठी मुख्यमंत्र्यांकडे गेले असंही सुनील शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. आमदार सुनील शिंदेंनी हे स्पष्ट केलं आहे. मातोश्रीवरती हे पदाधिकारी आलेले आहेत आदित्य ठाकरेंना बदनाम करण्यासाठी अक्कट रचल्याचंही ते म्हणतात. वरळीतील शिवसेना पदाधिकारी मातोश्रीवरती सध्या दाखल झालेले आहेत. शिंदे गटात कुणीही गेलेलं नाही असं आमदार सुनील शिंदेंनी म्हटलंय. काही लोक कामासाठी मुख्यमंत्र्यांकडे गेलेत. आदित्य ठाकरेंना बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचंही आमदार शिंदेंनी म्हटलेलं आहे. केवळ कामासाठी हे पदाधिकारी तिथं गेल्याचं सांगण्यात आलेलं आहे. कोणीही शिंदे गटात प्रवेश केलेला नाही. शिंदे गटात 500 पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या प्रवेश केल्याचं सांगण्यात आलं होतं. आमदार सुनील शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे झी 24 तासला पाहूयात. वरळीमध्ये आम्हाला सन्मान दिला आहे ती वरळीतील शिवसेना अतिशय अभेद्य आणि अजून मजबूत करू आज यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. म्हणजे आम्ही आलेलोची बातमी कदाचित उद्धव साहेबांनाही नसेल, आदित्य साहेबांनाही नसेल, परंतु कुठेतरी निष्ठा मनामध्ये शांत बसू देत नव्हती म्हणून सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आदित्य ठाकरेंना बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचं शिंदे म्हणाले. वरळीतील शिवसेना पदाधिकारी मातोश्रीवर सध्या दाखल झाले. शिंदे गटात प्रवेश केलेला नाही असं ते सांगतायत. त्यामुळे शिंदे गटात कुणीही गेलेलं नाही असं सुनील शिंदे यांनी म्हटलंय. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24 तास.